स्पॉन्ज बनवलेला आहे रसमलाई फ्लेवर्सचा। रसमलाई केकला कधीही पाण्याने किंवा शुगर सिरपने सोकिंग नाही करायचं। रसमलाईला कायम रसमलाईचं जे मिल्क असतं त्याच्यानेच आपल्याला ह्याचं सोकिंग करून घ्यायचं। कडेने जास्त सोकिंग करायचं, कडेने थोडासा कडक असतो आपला केक। छान लागतो हा केक, सगळ्यांना जवळपास माहिती आहे। एक्स्ट्राची क्रीम काढून टाकू। हे रसमलाईचे जे बॉल आहेत ह्याच्यातलं मुद्दामून दूध काढून घेतलं। कधी कधी ह्या दुधामुळे केक जास्त स्पॉन्जी होतो आणि पीस निघत नाही। जो आपण वरचा लेअर कट केलेला होता तो आता उलटा ठेवून घेते आणि ह्या ज्या गॅप आहेत त्या गॅपमध्ये मी आधी फिल करून घेते। ह्याच्याने होतं काय, आपल्या केकची हाईट देखील वाढते आणि खाली सगळ्यात वरचा टॉप लेवलचा केक बेस इथे लावण्याच्या सगळ्यात वरचा पोर्शन आहे केकचा तो इथे लावले आहे आपण। त्याच्याने होतं काय, एक तर केकला फिनिशिंग छान येते आणि केकची हाईट देखील वाढते। आता पुन्हा सोकिंग करून घेऊया आपण। तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की मी हे इथे का टाकलं। ओके, मी इथे ह्याच्यासाठी टाकलं की मला आता केक बोर्ड वरून केक खाली घ्यायचा नाहीये, पण जर आपण नुसताच बेस खाली ठेवला समजा हा, तर आपल्या टर्न टेबलवरून केक हलतो, तो हलू नये म्हणून हे खाली मी कापड ठेवलं आणि त्याच्यावरती मी पाणी थोडंसं स्प्रे केलं आणि मग आपण आता मला ना डिरेक्टली कलर द्यायचा आहे। मला मी क्रीममध्ये कधीच कलर नाही ॲड करत, फार कमी वेळेला असं होतं की मी कलर ॲड करते। आता मी ते क्रीम टाकून घेतली आणि मग मी कलर ह्याच्यामध्ये येलो कलर ॲड केला। मस्त केकला ना शेडिंग येते। फिनिशिंग करायची, त्याला म्हणतात स्क्रॅपर।
जिथे आपल्याला केक दिसतो आहे तिथे आतमध्ये बेस दिसतो आहे तिथे पुन्हा आपल्याला लावून घ्यायचं आहे. मला कॅमेऱ्यात दिसतं की नाही मला माहिती नाही, पण इथे खूप शेड दिसतंय त्याच्यामध्ये. तुम्हाला कॅमेऱ्यात दिसतंय की नाही मला माहीत नाही आहे, पण इथे 2 शेडमध्ये केक दिसतो आहे. ते वरचं आपण थोडंसं क्लीन करून घेऊ, त्याची फिनिशिंग छान येते. हे न्यूट्रल जेल घेतली आहे मी, आता वाटीमध्ये काढून घेते. आणि न्यूट्रल जेलमध्ये पाणी स्प्रेड करून घेते. त्यात मी येलो कलर घालते. या पायपिंग बॅग मध्ये हे मी भरून घेते. आता याला खालून मी ऑलरेडी होल केलेला आहे माझा वेळ वाचावा म्हणून, आणि जस्ट मी याला आर्टिफिशियल ड्रिपिंग देते. मी इथे हा N4 नोझल घेतलेला, त्याच्यात मी येलो कलर घातलाय. मला फक्त एका बाजूला ह्याला जस्ट रोझेट काढून घ्यायचे. बघा शेडिंग मध्ये दिसतं ते. जास्त नाही काढले, मी एकाच बाजूला काढून घेतलेले. आणि ह्याच पायपिंग बॅग मध्ये मी भरून घेते. हवा काढून घ्यायची प्रत्येक वेळेला, आणि बॅक साईडून आपल्याला स्टार्ट करायचं. इथे मी चॉकलेट बनवून ठेवलेले होते, 2 चॉकलेट मी इथे लावून घेते. एक वेगळा गेटअप येण्यासाठी मी ते रसमलाईचे बॉल आता किती दिसत आहे मला माहिती नाहीये,
पण अजून तो गेटअप येईल. थोडंसं पिस्त्याची काप आहे, थोडेसे पिस्त्याचे काप आहेत ते घालून घेते. गुलाबाच्या पिस्त्याचे काप आहे ना, मी थोडंसं बाजूने पण स्प्रेड करते. गुलाबाच्या पाकळ्या पण जास्त नाही गुलाबाच्या पाकळ्या लावत, पण काही वेळेला काहींना नाही आवडत. थोडासा गेटअप येण्यासाठी पण चेरी लावून घेऊयात. माझ्याकडे खूप मोठ्या चेरी आहेत या, त्यामुळे मी त्या हाफ करते. केक आता रेडी झालेला आहे बघा. तुम्हाला मी फोटोमध्ये दाखवेनच तो कसा दिसतो आहे ते. आता माझ्याकडे लाईट गेलेली आहे, ज्या उजेडात मला जमेल त्या उजेडात मी हा केक बनवलेला आहे. होप सो तुम्हाला आवडला असेल.